तो कैसे आप लोग क्या अपने कान में ईयरफोन्स डाल लो, डाल भी बहुत तेज हो रहा है। काही शेट बरं चाललंय ना? तर ऐका एक शायरी, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। काय जिथं विषय गंभीर तिथं आपला भाऊ खंबीर लावा टाकतात। मग बघा डेमो लवकर विषय हार्ड मध्ये लगेच आपण ट्युटरला सुरुवात करूया। ओके, कसं आहे जेव्हा गरज पडते ना तेव्हा नाव ठेवणारे पण आपलं नाव काढतात। तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनल एका विषयाच्या व्हिडिओमध्ये। काय तर मग हा व्हिडिओ एकदम कडक झाला, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे सगळ्या स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवायला शिकले काय विषय नाही, म्हणजे अडचण येणार आहे कुठलीच। आणि अडचण आली तर आपलं इंस्टाग्राम आहेच, लगेच मेसेज करा, लगेच उत्तर देतो, काय विषय नाही। ओके, पहिली गोष्ट टेन्शन घ्यायचं नाही, तुमचा भावा विषय संपलाच की मग काय। हां तर मग खतरनाक व्हिडिओ आहे, लगेच मग चालू करतो व्हिडिओ बनवायला, बाकी काय विषय नाही। चला मग स्टार्ट करून लगेच विषय हार्ड करू। ओके हां तर मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज आहे, काय विषय बघू शकता। अशा प्रकारचं ॲप आहे, काय विषय त्याला डाउनलोड करा। मी तुम्हाला हे ॲप आपल्याला टेलिग्रामवर दिले, टेलिग्रामला जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, काय विषयच नाही। तर मग लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जॉईन करा पाठ्यगिरण आणि पिंजो मशीनमध्ये जाऊन आपलं 3.7.0 व्हर्जनचे अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या पाहिला। ओके, विषय काय करायचा, सिम्पलमध्ये ओपन करून घ्यायचा विषय काय। हां आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपली ऑल मटेरियलची लिंक दिली, काय विषय नाही। त्याच्यावर क्लिक केलं की आपल्या वेबसाईटवर घेऊन जाते, डायरेक्ट वेबसाईटवर केलं की तुम्हाला तिथं शेक इफेक्ट दिला आहे, काय विषय नाही। तर तो शेक इफेक्ट तुम्ही आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या आणि बिटमार्क पण अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या। ओके, तर ते बिटमार्क तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यावर काहीच अशा प्रकारे दिसेल। तर विषय काय करायचा, एकदम लास्टला यायचे आणि इथे एक बिटमार्क देऊन टाकायचे, काय विषय नाही, बिटमार्क द्यायचे। ओके, तर बिटमार्क दिला विषय काय करायचा, व्हिडिओ स्टार्टला यायचा, व्हिडिओ स्टार्टला तुम्हाला विषय काय करायचा माहिती आहे सिम्पलमध्ये। ओके, तुम्हाला सिम्पली प्लसवर टॅप करायचा, इमेज इन व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं। तुम्हाला आपल्या वेबसाईटवर सगळं मटेरियल दिलेलं आहे, त्यासाठी वेबसाईटवर जावा आधी विषय, एवढं सगळं मटेरियल दिलं आहे, काय विषय नाही। तर विषय काय करायचे, तर इथं जो पहिला हा पिंज आहे, तर हा पिंज तुम्ही प्लसवर टॅप करून ॲड करून घ्यायचा आहे, काय विषय नाही। पिंजी ॲड होईल, पिंजी ॲड झालं की बाणावर क्लिक करायचं, बिटमार्क कशी आलो की ऑप्शनचा यूज करून पुढच्या पिंजीच्या पार्टला कट करून टाकायचं, काय विषय नाही। तर असं तुम्हाला सॉन्ग ऐकायचं आणि सॉन्गमध्ये जे काय पिंजी म्हणजे जे लिहिलेलं असेल, ओके जो आवाज असेल त्याचा मी पीएनजी दिला, काय विषय नाही। तर तो पीएनजी बरोबर इथे सेट करायचं, मी पाठ्यकरण ते पीएनजी तर बरोबर सेट करून घेतो। ओके हां काय विषय नाही, पाठ्यकरण मी सगळे फोटो असे ॲड करून घेतो, काय विषय नाही। बघू शकता असं फोटो नुसतं ॲड करायचा, विषय संपवायचा, लगेच मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर थोडं मोठं करायचं, हो विषय काय मोठं केलं पानावरती क्लिक करायचं, भेटणार कशाला ऑप्शनचा यूज करून लगेच विषय हार्ड करायचा, लगेच तुम्ही दुसरा पीएनजी असा पाठ्यकरण ॲड करून घ्यायचा, जसं मी करतोय, काय विषय नाही, तर करून घ्या पाठ्यकरण। ओके, तर मग बघू शकताय मी ते पीएनजी तर लावलेलं आहे, काय विषय नाही। बघू शकताय तर असे पीएनजी लावले गाण्याप्रमाणे, काय विषय नाही। तर करायचं आहे काय माहिती आहे, सिम्पलमध्ये व्हिडिओचे स्टार्टला यायचे, प्लसवर टॅप करायचं, इमेज इन व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं। ओके, व्ह्यू ऑलमध्ये गेलं की तुम्हाला एक असा पीएनजी दिला, काय विषय नाही। तर मग प्लसवर टॅप करून हा पीएनजी ॲड करून घ्यायचा। हा पीएनजी ॲड केला विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय तर इथं तुम्हाला म्हणजे ह्या बेटन कशी यायचं आहे, 5.16 सेकंदापाशी यायचं आहे, इथून ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं। बघू शकता इथपर्यंत त्याला विषय काय करायचं माहिती आहे, त्याच्याबरोबर इथं असं दाबून धरायचं, ह्याला दाबून धरायचं, आपल्या गाण्याच्यावर सेट करायचं। ओके, तर बघू शकता गाण्याच्यावर सेट झालेला आहे, तर विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये एवढं झालं का विषय। तर या बाणावरती क्लिक करायचे, तर इथून आपलं सगळं टेक्स्ट पीएनजी संपतं, तर प्लसवर टॅप करायचं, इमेज इन व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आणि तुम्हाला अशा प्रकारे काही इमेज दिला, प्लसवर टॅप करून असा इमेज हा माझा भाव आहे विषय काय। हां तर सक्का भाऊ आहे, काय विषय नाही, म्हणजे टाका व्हिडिओ करून काय विषय नाही। बघू शकता अशा प्रकारे माझा भाऊ आहे सक्का, काय विषय नाही, समजून मी आपल्याला विषय जरा तुम्हाला पण समजलं पाहिजे, काय विषय नाही। तर अशा प्रकारे फोटो ॲड झाला की याला 3 डॉट जाऊन फुल स्क्रीन करायचं, तुमचा पण फोटो ॲड करू शकताय, काय विषय नाही। तुमच्या भावाचा विषय हो संपलाच की मग काय विषय नाही। तर फोटो ॲड झालं एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनचा यूज करून त्या फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचा। ओके, एवढं फोटो इथपर्यंत त्याला विषय काय करायचा माहिती आहे सिम्पलमध्ये, तर जिथून आपण फोटोला तिथे यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज इन व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं शॅडो पीएनजी दिला आहे, प्लसवर टॅप करून हा शॅडो पीएनजी ॲड करून घ्या, परत मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, नुसतं मोठं करायचं, हो संपला विषय। बघू शकता तर एवढं मोठं केली, ऑप्शनचा यूज करून बॅग यायचं, एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं। ओके, इथपर्यंत त्याला विषय काय करायचा मला सिम्पलमध्ये, तर आपण जिथून फोटो तिथे येऊन प्लसवर टॅप करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपलं फोल्डर ओपन करायला काय विषयने डाउनलोड केलं विषय, काय विषय नाही। तुम्हाला हा गेम ओव्हर चेंज नावाचा पीएनजी आहे, काय विषय नाही। हा पीएनजी तुम्ही मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, सिम्पलमध्ये त्याला खाली ओढून घ्यायला विषय संपायला, काय विषय नाही। बघू शकता खतरनाक म्हणजे असं नुसतं ॲड करत, नंतर एकदम लास्टला यायचं ऑप्शनचा यूज करून त्याला बरोबर इथपर्यंत ओढून घ्यायचं। ओके, तर इथपर्यंत आल्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये काय,
तर तुम्हाला सिम्पली परत व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला येऊन इथं प्लसवर टॅप करायचं, इमेज व्ह्यूअरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिलो आहे. काय विषय प्लसवर टॅप करून नाव ओव्हरले इफेक्ट व्हिडिओ ॲड करून घ्या. तर ओव्हरले इफेक्ट व्हिडिओ ॲड केला विषय करायचा माझ्या तिथं जेवढा शेवटला पार्ट उडतोय 10.10 सेकंडच्या पुढं जेवढा काय ह्याचा पार्ट आहे त्याला इथून ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचं. नंतर ह्याला काय ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं, याला लाईटन तुम्हाला स्क्रीनवर सेट करायचं आहे. स्क्रीन झालं की ऑप्शनचं यूज करून बॅक यायचं, काय विषय नाही ते दिसून जाईल म्हणजे विषय हार्डमध्ये तो काय विषय नाही. तर मग कळत असेल काय विषय नाही. त्याच्या पुढे विषय काय करायचा आहे माझ्या सिम्पलमध्ये. तर तुम्ही आपला म्हणजे आपल्या वेबसाईटवर गेला असाल मटेरियलच्यासाठी काय विषय नाही, तर तिथं आपलं शेक इफेक्ट दिसेल. तर ते शेक इफेक्ट तुम्ही आपलं त्याच्यावरती बटनावरती क्लिक करा, ते डायरेक्ट तुम्ही आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये येईल. काय विषय नाही बघू शकताय. तर अशा प्रकारे काय शेक इफेक्ट आहे. तर बघू शकताय. तर विषय काय करायचा आहे, जो पहिला पीएनजी आहे त्या पीएनजीवर टॅप करायचं, इफेक्टवर जायचं आणि इफेक्टमध्ये गेल्यानंतर 3 डॉटवर जायचं, तर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं. काय विषय नाही. कॉपी ऑल इफेक्ट केलं व्हायचं अशा प्रकारे होईल. तिथून बॅक यायचं आणि आपण जो प्रोजेक्ट एडिट करतोय का त्याला ओपन करून घ्यायचा. ओके हां. तर बघू शकता मी आपला प्रोजेक्ट ओपन केला. विषय करायचा आपण जिथं स्टार्टिंगला जे पीएनजी लावतो त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचं. संपला की विषय काय विषय नाही बघू शकता. नुसत्या पीएनजीवर जास्त इफेक्ट पेस्ट करून घ्या आणि विषय खाल्ला सो सगळा. तर पट्टेकरनं विषय हार्ड करा. व्हिडिओला लाईक कॅन्सल लाईक करा, शेअर करा. सांगत नसतो पण आता सांगितलं काय विषय नाही, करा तेवढं. तर काय नाही अशा प्रकारे ॲड झाले. तर विषय काय करायचे माहिती आहे, सिम्पलमध्ये खाली गेलं वाटतं त्या विषयाला आपण वर आणू. काय विषय नाही काळे वर काय विषय नाही बघू शकता. तर एवढं झालं. विषय काय करायचं, जो आपण इकडे पीएनजी लावलेला का इकडे गेम चेंजचा त्याच्यावर टॅप करून इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा. संपला हो विषय. काय बघू शकता खतरनाकमध्ये असं झालेलं आहे. ओके हां. आणि इफेक्ट पेस्ट केला विषय काय त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जायचं आणि इथून तुम्हाला काय करायचं माहिती आहे, हे तुम्हाला सगळे इफेक्ट असे डिलीट करून टाकायचे. काय विषय नाही बघू शकता. नुसतं इकडे रेकलून द्यायचे. संपला विषय. पाठ्यकरणं म्हणजे असं सगळे ह्याला विषय हार्ड करून टाका आणि नुसतं खाली हा इफेक्ट ठेवून टाका. हे 2 इफेक्ट ठेवायचे. काय हे 2 इफेक्ट ठेवल्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे, काय विषय नाही. इथून बॅक आहे पहिला विषय, इथून बॅक यायचं. तर एवढं झालं. विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये. तर परत आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. काय विषय नाही. तर आपला शेक इफेक्ट ओपन करून घेतला. इथं जो फोटो आहे का आपल्या त्या फोटोवर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर जायचं आणि कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं. ओके कॉपी ऑल इफेक्ट केले बॅक यायचं. आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आपण जो इथं फोटो लावला आहे त्या फोटोवरती सिम्पली हा इफेक्ट पेस्ट करायचा. हो संपता विषय लगेच. काय खतरनाकमध्ये विषय काय विषय नाही. बघू शकता असा इफेक्ट आहे पेस्ट झालेला आहे. तर काय विषय नाही करायचं काय माहिती सिम्पलमध्ये. काय हां. तर आता सिम्पली व्हिडिओच्या स्टार्टला यायचं. स्टार्टला येऊन प्लसवर टॅप करायचं, इमेज इन व्हिडिओ व्ह्यूअरमध्ये जायचं. हो काय विषय नाही. व्ह्यूअरमध्ये गेलं का विषय. तर करायचं काय तुमचा जिथं कुठं लोगो असेल लोगो घ्या. हो विषय बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले. काय विषय नाही. तर मग लोगो ॲड करून घ्या. काय विषय नाही. प्लसवर टॅप करून असं लोगो ॲड करायचं. लोगो जर बनवता येत नसेल दिले डिस्क्रिप्शनमध्ये लिंक. काय विषय नाही बघा आणि बनवायचं. काय विषय नाही. तसं लोगो ॲड झालं का मग ट्रान्सफरमध्ये 3 नंबरच्या ऑप्शनवर जायला, सिम्पलमध्ये छोटं करून घ्यायचं. विषय काय विषय नाही बघू शकता. एवढ्या प्रकारे काय छोटं करून घ्या. नंतर 1 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. सिम्पल झाला या कोपऱ्यात सेट करायचं. आपण कोपऱ्यात सेट करायचं माहिती असेल काय विषय नाही. माहीत नाही तरी समजून काय विषय नाही. तर कोपऱ्यात सेट होईल. ऑप्शन सेट करून बॅग यायचं एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शन सेट करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके तिथपर्यंत त्यानंतर विषय काय करायचं मला सिम्पलमध्ये. तर सगळं काम इथं ओव्हर म्हणजे विषय हार्ड झाला, गेम संपलाय सगळा. तर करायचं आहे काय आपण जे इथं पीएनजी लावले का विषय पीएनजीवर टॅप करायचं, इफेक्टवर जायचे. तर आपण जे इफेक्ट लावलेलं का खाली इथं आपल्याला ग्लो स्किनचा एक नावाचा इफेक्ट होता. इथं आपण डोळ्याचा ऐकून इथं डिसेबल केलं तर कारण आपला मोबाईल हँग पडू शकतो. काय विषय त्याला डिसेबल करून घ्यायचं. शेवटला सगळं झाल्यानंतर त्याला डिसेबल केलं की सगळंच इफेक्टमध्ये जायचं आणि मग बरोबर डिसेबल करून घ्यायचं. काय विषय नाही. तर करून घ्या पाठ्यकरणं. मी पण करून घेतो. तुमच्या समोरच करतो. काय विषय नाही. त्यावर तुम्ही विषय हार्ड करा. काय म्हणजे फक्त व्हिडिओ बघा. हो बाकी माझी मी बघतो काय करायची आणि व्हिडिओ एडिटिंग करायला शिका. विषय संपलेला आहे. परत इथं गेम ओव्हर इफेक्टमध्ये जायचं आहे. याला पण इथं विषय हार्ड तर संपला हो विषय. तर करायचं काय माहिती आहे सिम्पलमध्ये. काय तर इथं एक बटन आहे बघू शकताय. याच्यावर टॅप करायचं फक्त. काय टॅप केलं की व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं. 720 इथं ठेवायचं. 720 कोड 1 नंबर फ्रेम रेट फुल. विषय हार्ड आहे. क्वालिटी तुमची हिशोबनी तर फुलच ठेवा विषय हार्डसाठी. आणि एक्सपोर्ट बटन त्याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ पूर्ण एक्सपोर्टची वाट बघायची. संपवायचं हो विषय लगेच. काय हां तर बघू शकता आपला काय सगळा व्हिडिओ झालेला आहे. काय विषय नाही. तर विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये सेव्ह जो बटन आहे त्याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ आपली गॅलरी सेव्ह करायचो प्रथमता विषय. काय हां तर तुम्हाला आपला व्हिडिओ बघायचा आहे का तर बघा पाठ्यकरणं. ओके कसं आहे जेव्हा गरज पडते ना तेव्हा नावं ठेवणारे पण आपलं नाव काढतात. तर मग एकदम कडक आणि खतरनाक व्हिडिओ झाला. काय विषय तुम्ही पण बघितला असेल तर विषय हार्डमध्ये व्हिडिओ बनवायची का प्रोफेशनल पद्धतीने. ओके तर मग
विषय हार्ड करा आता काय. हां तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. एक विनंती आहे, आणि विनंती म्हणजे काय, तुम्हाला सबस्क्राईब आणि लाईक शेअर तसलं काय सांगणार नाही काय. ते तुम्ही करताय, सांगायची गरज नाही. आपलं भाऊ आहे तुम्ही, त्यामुळे सांगायची गरज नाही. हो करतायच तुम्ही काय. त्यामुळे सबस्क्राईब लाईक तुमच्या हिशोबावर करायचं का नाही, फक्त कमेंट करा काय. कमेंट करायची विषय काय, मी सांगतो म्हणून कमेंट करायची. म्हणजे कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट करून सांगायचं. मग जातो आता, भेटू पुढच्या एका नवीन आणि खतरा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ओके हां.